कोकणातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। साठी संपर्क ऑफिस 7887 3166 71 आणि 9420 20 61 90। कोकण म्हणजे निसर्गानं मुक्त हस्तानं केलेली उधळण। निसर्गाच्या सौंदर्याने नटलेल्या या कोकणात सध्या पर्यटकांची धबधब्यांवरती मोठी रेलचेल सुरू आहे। कोकणातील कणकवली तालुक्यातील नयनरम्य सावडाव धबधबा पर्यटकांना आकर्षित करत आहे। या धबधब्याची ड्रोनद्वारे विराज ढवण यांनी दृश्य कैद केले आहेत। पाहूयात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।